हॅलो फ्रेंड्स, दिव्याच क्विक रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तरी आज आपण उपवासाचे आप्पे फक्त 10 ते 15 मिनिटात कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। त्यासाठी लागणारं साहित्य बघू। पाव कप साबुदाणा, 1 कप वरई, 3 पाव कप दही, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा खायचा सोडा, चवीनुसार मीठ। आता आपण शाबू मिक्सर मधून बारीक करून घेऊ। या पद्धतीने शाबू मी वाटून घेतले आहे। जास्त बारीक नाही, थोडीशी रवाळ अशीच आपण वाटून घ्यायची आहे। आता यामध्ये आपण ऍड करूया वरई आणि ही सुद्धा आपण रवाळ अशी मिक्सर मधून वाटून घेऊ। आता हे मिश्रण मी एका बाउल मध्ये काढून घेतलं आहे। तरी यामध्ये ऍड करूया दही आणि संपूर्ण दही आपण छान असं मिक्स करून घेऊ। दही आपण संपूर्ण मिक्स करून घेतलं आहे। तरी यामध्ये ऍड करूया 1 चमचा जिरं, हिरवी मिरची, खायचा सोडा अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर। छान असं मिक्स करून थोडंसं आपल्याला याला कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी पाणी ऍड करायचं आहे। तुम्ही बघू शकता या पद्धतीने अर्धी वाटी पाणी वापरून जसं आपलं डोशाचं बॅटर असतं त्या पद्धतीने मी हे पीठ रेडी करून घेतलं आहे। तरी आता आपण 10 ते 15 मिनिट हे पीठ रेस्ट होण्यासाठी ठेवू। 15 ते 20 मिनिट झाले आहेत। तरी इथे मी आप्याचा तवा मीडियम फ्लेम वरती गरम करून घेतला आहे। त्यामध्ये ऍड करूया थोडंसं तेल आणि आता आपण जे बॅटर रेडी केलं होतं ते आपण थोडंसं असं मिक्स करून आप्याच्या तव्यामध्ये सोडू। वरून थोडंसं तेल सोडून 2 मिनिट आपण याला झाकून ठेवू। 2 मिनिट झाले आहेत। तरी आपण बघूया। तुम्ही बघू शकता आप्पे आपले छान असे फुगले आहेत आणि त्याच्या कडा सुद्धा अशा गोल्डन झाल्या आहेत। तर हे आप्पे आपल्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायचे। दुसऱ्या साइडने सुद्धा 2 ते 3 मिनिट आपण भाजून घेतले आहेत। तरी मस्त असे उपवासाचे आप्पे आपले खाण्यासाठी रेडी आहेत। तरी हे आता काढून घेऊ आपण। तुम्ही बघू शकता मस्त स्पॉन्ज असे उपवासाचे आप्पे आपले खाण्यासाठी रेडी आहेत। तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा। चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।